Hi friends, in last lecture we see about Maxwell's thermodynamic relations and TdS equations. We saw first TdS equation, that is TdS equal to Cv dt plus T into java P by java T at constant V dV, that is for constant volume. First TdS equation for constant volume and can be given as TdS equal to constant volume I Cv dt प्लस यही चाहिए प्लस टी इंटू डाबा पी बाय डाबा टी एट कॉन्स्टंट पी डीवी लक्ष्य ठेवायचे. दिस इज नोन एज फर्स्ट टीडीएस इक्वेशन. तो वी सी सेकंड टीडीएस इक्वेशन. सेकंड टीडीएस इक्वेशन पहिल्यात आपण काय केले, एंट्रोपी इज अ फंक्शन ऑफ टेम्परेचर एंड व्हॉल्यूम कन्सिडर केलं. दुसऱ्या इक्वेशन मध्ये काय करायचं, एंट्रोपी इज अ फंक्शन ऑफ टेम्परेचर एंड प्रेशर. कॉन्स्टंट प्रेशर साठी आपण दुसरं टीडीएस इक्वेशन काढतोय. The entropy for a pure substance may be considered as a function of temperature and pressure P. Therefore, S equal to S of Tp. By using partial differentiation, we get what? Ds equal to dyaba S by dyaba T at constant P dT plus dyaba S by dyaba P at constant T dP. Calculate dyaba S by dyaba T with respect to T at constant P into dt with respect to p at constant t dp. So say dyaba s by dyaba t at constant p dt plus dyaba s by dyaba p at constant t dp. Okay, then multiply this equation by t, we get tds equal to t into dyaba s by dyaba t at constant p dt plus t into dyaba s by dyaba p at constant t dp. But dq equal to cp dt. dQ equal to Cp dT, that is at constant pressure. Then TdS equal to Cp equal to काय येते बघा, T into dyaba S by dyaba T. T into dyaba S by dyaba T at constant P. dyaba S by dyaba T at constant P काय आला, Cp आला. Okay, therefore TdS equal to Cp dT. Cp dT is equal to Cp dT plus TdS equal to Cp dT. dQ equal to TdS, that is equal to Cp dT. Therefore, this can be written as T into dyaba S by dyaba T at constant P equal to Cp. dQ equal to TdS. Okay. TQ equal to TdS, Cp dT. Therefore, we get dT खाली आला इकडे. This term can be written as dyaba S by dyaba T at constant P equal to Cp. ही टर्म काय करायची, या ठिकाणी पुट आउट करायची, हे TdS इक्वेशन लिहायचं. Therefore, our equation becomes equation कसं होईल, TdS equal to Cp dT plus T into dyaba S by dyaba P at constant T dP. Then by using Maxwell's fourth equation, Maxwell's चौथ इक्वेशन रिलेशन नव्हे, पाठीमागच्या व्हिडिओ मध्ये पण मी सांगितलंय. चौथ इक्वेशन म्हणजे गिब्स फंक्शनचं जे मिळालंय ते काय, डॅबा एस बाय डॅबा पी एट कॉन्स्टंट टी इक्वल टू मायनस ऑफ डॅबा पी बाय डॅबा टी एट कॉन्स्टंट पी. हे चौथ रिलेशन म्हणजे हे डॅबा एस बाय डॅबा पी एट कॉन्स्टंट टी इक्वल टू काय लिहायचंय आपल्याला, मायनस ऑफ डॅबा पी बाय डॅबा टी एट कॉन्स्टंट पी. देअरफॉर वी गेट व्हाट, टीडीएस इक्वल टू सीपी डीटी मायनस याच्याऐवजी हे डॅबा पी बाय डॅबा टी एट कॉन्स्टंट पी इंटू डीपी. म्हणजे दुसरं टीडीएस, दिस इज नोन एज सेकंड टीडीएस इक्वेशन. कसं आलं, टीडीएस इक्वल टू हे कॉन्स्टंट प्रेशर साठी आहे, दॅट इज सीपी डीटी. पहिलं सीवी डीटी प्लस टी इंटू डॅबा पी बाय डॅबा टी एट कॉन्स्टंट पी डीपी. एट कॉन्स्टंट पी डीपी दुसऱ्याला, एट कॉन्स्टंट पी डीपी पहिल्याला, कॉन्स्टंट पी डीव्ही त्या ठिकाणी पी विथ रिस्पेक्ट टू टी घ्यायचं आहे, म्हणजे प्लस साइन द्यायचं आहे. ओके, दिस इज नोन एज सेकंड टीडीएस इक्वेशन. Then we see next point, applications of TdS equation. Applications of TdS equation. Known application, difference of heat capacities and
ratio of heat capacity. First we see about difference of heat capacity. That can be given by Cp minus Cv equal to Tb beta square by K. That is equal to Tbe beta square. Tbe beta square. Multiple choice la alatar ki value laksha tevaishi kiwa ratio ka ya hai ti apan purja lecture la bakto hai ratio ki value laksha tewa. Difference ka hai Cp minus Cv equal to Tb beta square by K. That is equal to Tbe beta square. Okay? कैसे करायचे बघा प्रेसिडर टू डीडीएस इक्वेशन्स आपल्याला डिफरन्स करायचा आहे सीपी मायनस सीबी सीबी पहिल्या इक्वेशन मध्ये आहे सीपी दुसऱ्या इक्वेशन मध्ये आहे ओके पहिले टीडीएस इक्वेशन लक्षात कसं ठेवायचं आहे ते बघा टीडीएस इक्वल टू पहिलं कॉन्स्टंट व्हॉल्यूम साठी आहे दुसरं कॉन्स्टंट प्रेशर साठी आहे टीडीएस इक्वल टू सीवी डीटी प्लस टी इंटू डॅबा पी बाय डॅबा टी एट कॉन्स्टंट व्ही डीव्ही कॉन्स्टंट व्ही साठी and TdS equal to Cp dT minus T into dBA P by dBA T at constant P dP. This is our equation first, equation second. अब Cp minus Cv करायचं आहे. म्हणजे equation first subtract केलं पाहिजे second पासून. TdS TdS zero झाला. Cp minus Ct Cp dT minus पहिला Cv dT हा दुसरा minus T dBA P by dBA T at constant P dP minus पहले इक्वेशन सी सेकंड टर्म minus T into dBA P by dBA T at constant P dP that is equal हा dT common करा CP minus CV dT minus of T common कर लाया चाहे तो काय राहिलं dBA P by dBA T at constant P dP plus dBA P by dBA T at constant P dP ये काय करा टर्म minus राइट साइड ला घ्या लेफ्ट साइड ला घ्या प्लस होईल म्हणजे इक्वेशन कसं होईल Cp minus Cv dT इक्वल टू काय टी इंटू डॅबा पी वाय डॅबा टी एट कॉन्स्टंट पी डी पी प्लस प्लस काय आल्या डॅबा पी वाय डॅबा टी एट कॉन्स्टंट वी डी पी ओके बट फॉर आइसोबारिक प्रोसेस पी इज कॉन्स्टंट फॉर आइसोबारिक प्रोसेस पी इज कॉन्स्टंट दैट इज डी पी इक्वल टू जीरो then above equation becomes okay process consider kiya isobaric process that is constant pressure for isobaric pressure p is constant dp equal to 0 then above equation dp 0 manje heat term pahili kay hoil 0 hoil therefore you get what cp minus cv into dt equal to kay rahel ha t into dusri term t dBA P by dBA T at constant P dP. Thereafter, Cp minus Cv dT equal to T into dBA P by dBA T at constant P dP. Okay? Then, we get what? Cp minus Cv equal to T into dBA P by dBA T at constant P. Cp minus Cv into dT equal to T into dBA P by dBA P at constant dV. Okay? Then this equation कसे होते? Cp minus Cv T into dBA P by dBA P dBA P by dBA T at constant P equation third. Then by perfect gas equation हा डी टी काय गेला डी टी इकडे गेला डी टी इकडे गेला हा डी टी याला डिवाइड डॅबा पी बाय डॅबा टी आणि डॅबा पी बाय डॅबा टी ओके हा डी पी झिरो ही टर्म झिरो झाली इक्वेशन राहिलं काय हे फक्त टी इंटू डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट वी डीव्ही हे इक्वेशन फक्त हे राहिलं त्याच्यावर परत हा डी टी काय केला इकडे नेला डीव्ही बाय डी टी म्हणजे डॅबा पी बाय डॅबा टी ऍट काय कॉन्स्टंट पी दुसरी टर्म ऍट कॉन्स्ट डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी दुसरी टर्म आली म्हणजे सीपी मायनस सीव्ही इक्वल टू टी इंटू डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी इंटू डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी suppose equation third then from perfect gas equation I PV equal to RT
PVTR the variables. So that one is function of other two. म्हणजे कसं होईल डिफरेंशिएशन डॅ बार पी बाय डॅ बार पी एट कॉन्स्टंट टी एट आर कॉन्स्टंट आर युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट आहे तसं पी व्ही टी व्हेरिएबल कन्सिडर करतोय आपण डॅ बार पी बाय डॅ बार विथ रिस्पेक्ट टू पी एट कॉन्स्टंट टी दुसरा विथ रिस्पेक्ट टू टी एट कॉन्स्टंट पी डॅ बार पी बाय डॅ बार टी एट कॉन्स्टंट पी तिसरा विथ रिस्पेक्ट टू पी एट कॉन्स्टंट पी आता पहिल्याचं डिफरेंशिएशन डॅबा पी बाय डॅबा पी डॅबा पी बाय डॅबा पी इकडे नेला डॅबा पी बाय डॅबा पी इक्वल टू वन बाय व्ही च डिफरेंशिएशन मायनस वन बाय पी स्क्वेअर म्हणजे आरटी बाय मायनस ऑफ आरटी बाय पी स्क्वेअर मायनस ऑफ आरटी बाय व्ही स्क्वेअर परत काय करायचं आहे व्ही च करायचं आहे व्ही च करायचं आहे पी इकडे नेला म्हणजे व्ही इक्वल टू आरटी बाय पी आला P इक्वल टू आर टी बाय पी विथ रिस्पेक्ट टू टी करायचं आहे म्हणजे आर टी बाय पी आहे टी च विथ रिस्पेक्ट टू टी काय येईल आर बाय पी आर बाय पी तिसरं टी च करायचं आहे आर इकडे न्या पी व्ही बाय आर टी च विथ रिस्पेक्ट टू काय करायचं आहे पी करायचं आहे म्हणजे व्ही बाय आर व्ही बाय आर आता बघा इक्वल टू काय राहत आहे हा आर आर गेट्स कॅन्सल दिस व्ही व्ही फ्रॉम व्ही स्क्वेअर गेट्स कॅन्सल त्यांनी काय राहिला पी व्ही पी व्ही आणि वरचा आर टी मायनस आर टी बाय काय राहिला पी व्ही ओके दिस प्रॉडक्ट इक्वल टू मायनस आर टी बाय पी व्ही बट पी व्ही इक्वल टू आर टी पी व्ही इक्वल टू आर टी दॅरफोर या ठिकाणी काय होईल पी व्ही झाला पी व्ही पी व्ही गेट्स कॅन्सल काय राहील मायनस वन म्हणजे प्रॉडक्टची व्हॅल्यू काय आली डॅबा पी बाय डॅबा पी ऍट कॉन्स्टंट टी इंटू डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी इंटू डॅबा टी बाय डॅबा पी ऍट कॉन्स्टंट पी इक्वल टू मायनस वन च्यावरून पहिल्या दोन टर्म इक्वल टू ही टर्म खाली जाईल मायनस वन डिवायडेड बाय होईल डॅबा टी बाय डॅबा पी ऍट कॉन्स्टंट पी दॅट इज इक्वल टू ही कशी लिहू आपण हा पी वरती घ्यायचा डॅबा टी खाली ठेवायचा दॅट इज मायनस ऑफ डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट व्ही ओके उलटी झाली तर म्हणजे डॅबा पी बाय डॅबा पी ऍट कॉन्स्टंट टी इंटू डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी इक्वल टू मायनस ऑफ वन डिवायडेड बाय दिस टर्म झाली आणि ही उलटी केली दॅट इज मायनस ऑफ डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट व्ही दॅरफोर ही दिस इज इक्वल टू डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी इक्वल टू मायनस ऑफ दिस टर्म मायनस ऑफ डॅबा पी बाय डॅबा पी ऍट कॉन्स्टंट टी इंटू डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी पुट आउट दिस व्हॅल्यू दिस डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी पुटिंग दिस व्हॅल्यू इन इक्वेशन थर्ड वी गेट सीपी मायनस सी व्ही इक्वल टू मायनस ऑफ दिस मायनस साइन मायनस ऑफ टी इंटू ब्रॅकेट या दोन टर्म डॅबा पी बाय डॅबा पी ऍट कॉन्स्टंट टी इंटू डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी आणि राहिलेली ही टर्म डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी हा काय होईल स्क्वेअर होईल घेतवा सीपी मायनस सीबी इक्वल टू मायनस ऑफ टी इंटू ब्रॅकेट टी बाहेर काढला डॅबा पी बाय डॅबा पी इंटू टी आणि दुसरी टर्म स्क्वेअर होईल डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी चा स्क्वेअर सपोज इक्वेशन हो इक्वेशन काय काढले आपण सीपी मायनस सीबी इक्वल टू मायनस ऑफ टी इंटू ब्रॅकेट डॅबा पी बाय डॅबा पी ऍट कॉन्स्टंट टी इंटू डॅबा पी बाय डॅबा टी ऍट कॉन्स्टंट पी स्क्वेअर विच इज सपोज इक्वेशन फोर फ्रॉम इक्वेशन फोर वी कन्क्लूड दॅट कन्क्लुजन बघा दोन आहेत काय पहिलं कन्क्लुजन इन इक्वेशन फोर टी इज पॉझिटिव्ह टी टेम्परेचर इज ऑलवेज पॉझिटिव्ह ऑल्सो The second term is a negative. The second term is a negative because as pressure increases, then volume decreases. Pressure increases, volume decreases. And the last, dusri term negative hai. Pressure increases, volume decreases. Kyunki pressure डिक्रीज व्हॉल्यूम इन्क्रीज त्यामुळे ही टर्म काय होईल दुसरी निगेटिव्ह आणि दी लास्ट स्क्वेअर टर्म इज ऑलवेज पॉझिटिव्ह शेवटची टर्म पॉझिटिव्ह देअरफोर आरएचएस ऑफ इक्वेशन फोर बिकम्स पॉझिटिव्ह आरएचएस ऑफ फोर बिकम्स पॉझिटिव्ह
P positive, second term negative.